मस्त असे खुसखुशीत लाडू झालेले होता आणि हे लाडू जर करूचे असतात ना तर परब किचन मध्ये जायचा आणि संपूर्ण स्किप न करता व्हिडिओ बघायचो. स्किप केलास तर तुमची काहीतरी एक पद्धत चुकात आणि तुमच्या मतात हवात आणि मतात स्नेहा लाडू बिघडले. म्हणून सांगते परब किचन मध्ये जावा, महत्वाचे 3 टिप्स दिले आणि मऊसूत खुसखुशीत खुटखुटीत लाडू आपले पटकन तयार करा. नमस्कार गाववाल्यांनो, कसे असात? बरे असात ना? बरेच रवा. हळदी कुंकू येला की तिळगुळाचे लाडू करू पाहिजे. विकत आणले तर आपल्याक ते खपत नाही, दाताचा प्रॉब्लेम. तोच प्रॉब्लेम म्हणजे आपली जी अडचण असता की लाडू कडक झालो, दात दुखलो, तुटलो, ह्या झाला, त्यापेक्षा आपण घरगुती मऊसूत लहान मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत खाण्यासाठी मी आज लाडू करते. हे आपण गावठी तीळ घेतले आहेत. गावठी म्हणजे आपल्या रोजच्या वापरातले जे आपण अळूवडीत वगैरे वापरतो ते. हे तीळ घेतलेत मी 400 ग्राम, 50 ग्राम शेंगदाणे आणि 50 ग्राम सुकं खोबरं. शेंगदाणे आणि सुकं खोबरं मी आधीच भाजून घेतलेलं आहे आणि हे तीळच फक्त आपल्याला भाजायचे आहेत. त्याच्यानंतर हा पूर्ण अर्धा किलो मी गूळ घेतलेला आहे. तीळ 400 ग्राम आहेत, 50 ग्राम शेंगदाणे आहेत, 50 ग्राम सुकं खोबरं आहे. ह्याची टोटल मिळून होते अर्धा किलो. तेवढंच मी अर्धा किलो गूळ घेतलेलं आहे. हे मी साधं गूळ घेतलेलं आहे. ह्याचे सुद्धा लाडू छान खुसखुशीत खुटखुटीत लाडू होतात. आता मी हे आपला पॅन घेतलंय. हे पॅन वापरूचा असल्यावर ना लाकडाचाच चमचो वापरूचा लागतं की त्या जे हनीचे हे जे डिझाईन आहे ना त्याच्यात खटखट खटखट आपलं स्टीलचं चमचो वाजत राहता. आता पॅन आपला तापला. आता हे तीळ घालून घेते. मका वाटला रावाचे नाही सगळे पण भुतूर रावले. आता हे ढवळू पयत व्यवस्थित, नाहीतर काय होतले आपलं ह्या उथाळा भांडा ना त्यामुळे काय होतले उडतले. पण आज एकदम मंद ठेवायची. पॉलिशवाले तीळ असतील तर आपल्याला कळता की कितपत भाजले की त्यांचा रंग थोडं बदामी होता. पण हे तीळ अगोदरच बदामी रंगाचे असतात. तर ह्यांका आता कसा ओळखायचं, तर हे फुलान भाजाक वय मंद आचेवर, फक्त भाजूकच वेळ लागतलो. आता ह्यो चपटो तीळ असता, ह्यो चांगलो फुलान भाजलो ना तर एकदम फुगता, हा टमकन असो फुगीर होता एकदम. आता ह्या तिळात ना कधी पण आणले की चांगले निवडून घ्यायचे की त्या ह्याच्यातले खडे गमनत नाही. पॉलिशवाल्या तिळात खडे असतील तर पटकन गमतात. हे मी निवडून वगैरे घेतलंय. आता आपले तीळ कितपत भाजायचे ह्यो तो प्रश्न सगळ्यांका असता. तीळ भाजूचे असतील ना तर तुम्ही काय करा, 2 टिप्स आहेत की तुम्ही मंद आचेवर चांगले फुलान भाजा. जर तुम्ही मोठी गॅस केलास आणि पटकन तीळ भाजून घेतलास भाजतले, पण ते जरा कडवट लागतले आणि खरागले पण जातले. म्हणून काय करा, तीळ भाजूकच काय तो वेळ करा. बाकीची साहित्याची तयारी तुम्ही करून ठेवा. शेंगदाणे भाजून कूट तयार करून ठेवा, खोबरा भाजून तयार करून ठेवा आणि गुळबिळ चिरून ठेवा. आता आपले तीळ ना पूर्णपणे भाजून झालेले आहेत. असे हातीक घेऊन बघायचे आणि चुरायचे. अशी पावडर 2 तुकडे लगेच होक होय आणि असे चुरला ना तर त्याला तेल पण सुटाक होय. हे बघा असे, हे बघा असे मस्त आपले भाजून झाले. आता एकच तीळ मी तुमका उचलून दाखवते किती टपोरा राहतो बघा. यो बघा किती टपोरो झालेलो हा तीळ. तब्बल 5-6 मिनिटं तरी माझे चांगले मंद आचेवर फुलान भाजलंय मी. आता हे तीळच मी ह्या भांड्यात काढून घेते. हे बघा आता हे बघा, हे पूर्ण तीळत ना थंड होऊक वयात की त्या सांगू, हे आपल्याक थोडेसे ना ह्यातले अर्धे तरी आपल्याक वाटूचे होत. म्हणून हे पूर्ण थंड होऊक द्यायचे. गरम गरम कधीच वाटू नका. ही आपली दुसरी टीप आहे. असे पसरट भांड्यात चांगले पसरून ठेवा. आता खूप तापलेले आहेत, इतके तापले आहेत ना की याचा तीळ सुटात, तेल सुटात आपण जर तळूक गेलो होतं. आता हे वाटीभर शेंगदाणे आहेत ना तोपर्यंत आपण वाटून घेऊया. थोडं जाडसर एकदम सल्लग जर मिक्सर फिरवला असतास ना तर एकदम बारीक कूट झाला असता. आपल्या घ्या असा जर अशी जाडसर अशी भरड व्हायला म्हणजे काहीतरी 2 डाळवे व्हायत, काही काही जरासो कनेर व्हाय. हे बघा असे 2 डाळवे पण झालेले एकदम. बघा हातिक सोचत तितके थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात पूर्ण भरून नाही घेत आहे मी, थोडे थोडे. मोठा भांडा असतात तर तुम्ही घेवा जास्तीचे, पण हे मी थोडे थोडे घेऊनच वाटणार आहे. हे बघा अर्धा भांडा घेतलाय मी आणि हे आता फिरवून घेते. आता हे तीळ बघा आपले वाटून झालेले आहेत. हे पण मी जसे शेंगदाणे फिरवले ना तसेच 2-3 वेळाच गरकन फिरवले. जास्त नाही फिरवायचे, नाहीतर खूपच जास्त पावडर होतली. आता तसेच मी हे 2-3 बॅच होतली तरी मी अर्धे तीळ हे ठेवलंय बघा अख्खे.
हे ठेवून देऊया आपण. हे पण आपल्या घालूचेच आहेत रेसिपी, पण तसे ठेवा. बाकीचे सगळे हे वाटून घेऊया. आणि हे बघा, हे मस्त वाटून घेतलंय मी. मिक्सरच्या भांड्यात दोनदा किंवा एकाच खेपेत झाले असते, पण अर्धा किलो तिळत ना आपले. आता हे वाटलेले तीळ, त्याच्यामध्ये आपण हे वाटलेले जाडसर शेंगदाणे, त्याच्यानंतर आपला ह्या भाजून वाटून घेतलेला सुक्या खोबरा, त्याच्यानंतर हे आपले हे तीळ, अख्खे तीळ जे भाजलेले मी बाजूक ठेवलेले, हा सगळा मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालूया आपण वेलची पावडर. मी वाटून ठेवलेले साखरेमध्ये वेलची पावडर. आणि त्याच्यानंतर घालूया ह्याच्यामध्ये आपण किसून जायफळ. गुळ म्हटला तर जायफळ इलाच, एकदम 2-3 चिमूटभर जायफळ. पण जायफळ अवश्य घाला, जायफळ खावा थंडीमध्ये आणि चांगला पण असतात आणि गुळाच्या सोबतीक एकदम छान चव लागतात. तर ह्या सगळ्या काय करूया आपण मिक्स करून घेऊया. आता हे सगळं आपला मिक्स करून झालेला. आता आपण लागलीच काय करून घेऊया, गुळ ना फक्त विरघळून घेतले, गुळाचं पाक नाही करतले, म्हणून सांगते लक्ष देवा की कितपत, आणि आपल्या हातात चटके पण नाही लागतले. आता ह्या तूप घेते मी 2 चमचे. आता त्याच्याबरोबर आपलं हो बारीक चिरून घेतलेलं गूळ, कधी पण गूळ चिरूनच घेवा. अक्को अधिक घेऊ गेला असं त्याचे कुठे मोडे मोडे पर्यंत काय होतलो, आपलं पाक तयार होतलो आणि पुढे जातला पाकाचा एकदम प्रमाणात. गूळ चिरून घेवा, नाहीतर तुम्ही गूळ पावडर सुद्धा मिळतात, ती पण वापरलास तरी चाला. आता पटापट हे गूळ काय करायचे, हे खडे आहेत ना मोडून घ्यायचे. आता हे बघा, पोह्याचं खावचं चमचो त्याने हे 2 चमचे पाणी. हे बघा, हे जे खडे गमतात ना ते असे चमचा नाही थैच्या थै चिरडायचे, म्हणजे काय होतले ते विरघळतले आपल्या ह्या. पाक म्हणता नाही ना, गुळा विरघळता त्याच्यातच पाक होतलो. ह्यो साधो पाक असतलो, म्हणजे पक्व एकदम 1 तारी 2 तारी पाक नाही. आता आपलं गूळ पूर्ण विरघळून गेलो आणि आपले ते खडे होते ते सुद्धा ह्या गुळात चांगले विरघळलेले आहेत. हो बघा, पूर्ण ह्यो गूळ विरघळलो हो बघा. आता मी गॅस काय करतोय, बंद नाही करत आहे, एकदम बारीक गॅस. आता गूळ विरघळलो, ह्या टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये सगळा. चमचो बाजूक काढते. आता ह्या जा ना ह्या घालून घेऊया ह्याच्यामध्ये. म्हणून आधी ह्या सगळं मिक्स करून घेतलास ना की तुमका बरा पडत. पाकाचे जरी लाडू करत असाल तर. आता ह्या जास्तीचाच होताला वाटता. आता मी ढवळून घेते आणि गॅस करते बंद, नाहीतर काय होय आपल्या लाडू जसे व्हायत ना मऊसूत, म्हणजे लहान मुलांका वयस्कर आजी आजोबांका खाऊक व्हायत तसे. आता ह्या जा ना नरम असते वेळी आणि गरम असते वेळीच मी ह्या ताटात ओतून घेते, की त्या ह्याच्यात ना येऊचा नाही, जास्ती झाला ह्या. अर्धा किलो गुळ आणि अर्धा किलो आपले शेंगदाणे आणि तीळ झाले ना, त्यामुळे. आता ह्याच्यात कसे ढवळूक गावतले हे बघा. याच्यात सुक्या बॅटर असा टाकून घ्यायचा आणि ह्या सगळा घ्यायचा कोळसा. आता खूप गरम आधी कायच करायचं नाही हातीन, नंतर काढून घेऊ शकतो आपण. एका गूळ तुम्ही चिक्कीचो नाही वापरलास तरी चालत, चिक्कीचो वापरलास तरी चालत, पण करण्याची पाक न करता विरघळून असे करू शकतास लाडू. आता ह्याच्यात ना पूर्ण गूळ मी चांगला मिक्स करून घेतलंय. आता हे असे नाही की आपल्या गरम गरमच बांधूचे, हे पुरे थंड होऊ दे. पुरे म्हणजे जर असे उबदार असले तरी चालते, तरी आपल्या हे लाडू वळवूक येतं, म्हणजे हात भाजूची टेन्शन नाही. नाहीतर आपले ते पाकातले लाडू करतोय हात भाजतात आणि पटापट करू पोया. नंतर काय होतं, मिश्रण थंड झाला की परत त्या गॅसवर ठेवता लागता, पण ह्या लाडू मध्ये तसा करायचा नाही. आता हे जरासं कोमट होऊ दे, मग मी लाडू वळवते. आता ह्या मिस्टर ना मस्त कोमट झालेला, मिश्रणच बोलते.
आता हे जे आपण तीळ भाजून गूळ टाकून मिक्स केलेलं मिश्रण आहे ना, तर चांगला कोमट झालेला म्हणजे हातीक सोसता. एकदम पण थंडगार नाही झाला. आता ह्याचे आपण काय करूया, पटापट लाडू वळून घेऊया, ते पण छोटे छोटे. ह्या बघा, आता ह्या बाहेरसून आहे ना तेवढा कोमट लागता, पण आतमध्ये थोडा बहुत गरम असतलाच. आता हे कसे आहे, हे लाडू तिळाचे ना जास्त मोठे नाही, आपले किती रुपयाचं कॉईन असतं ना तेवढे, म्हणजे छोटे आणि होतात पण पटकन. हे बघा, हे बघा, जास्त जोर दाब देऊन नाही करायचे. आणि हे मी थोडेसे तीळ ठेवलेले आहे ना, ते पण असे भुतूर हे करायचे. भाजलेले तीळ मी थोडेसे ठेवलेले आहे बघा. व्हिडिओ पूर्ण बघितला असाल ना, स्किप न करता, तर तुमका गमतले. आता हे गरम असते वेळी जर तुम्ही वळवलास ना, तर खाली बसलो जातलो, म्हणून सांगताय पूर्ण ह्या कोमट करून घेवा. भुतूर गरम गरम असतात ना, तर मी तुमका दाखवलं असतंय की कसं बसता तो लाडू. पण आता हे बसायचे नाही, की त्या मी पूर्ण कोमट करून घेतलंय. वाटल्यास तुमका लावा, असे तीळ छान दिसतं. आणि परत असं लावून दाबून परत असं वळवून घेवा. एकदम पण थंडगार केलास ना, तर लाडवाक आपल्या चकाकी नाही येऊची. आता हे बघा, चकाकी येता. आपण 2 चमचे तूप टाकलो म्हणून. ह्याचे लाडू छोटे छोटेच वळवायचे. जास्त तीळ पण जास्त खाऊ नये. चमचाभर तीळ रोज खाव्या. हे बघा, लाडवाक छान चकाकी येता. हातात चटको न लागता हे लाडू होतं. आपण जर पाक करून केलं ना, तर हातात चटको लागता आणि पटापट हात चालवूचं लागता. हे असे कसे लाडू पटकन होतात. हे बघा, लाडू असं भुतूर असं हे करायचो आणि दाब द्यायचो आणि थयच असा घेऊन असा फिरवायचो, गरगर गरगर गरगर. जोरात चिरडायचे नाही, जसं आपण पिठाचं गोळं मळतो ना तसा नाही, हलक्या हातान असं. मग हे तीळ छान गमतात त्याच्यावर आणि लाडवात चकाकी पण छान येतात. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू काय करून घेते, वळवून घेते. मस्त असे खुसखुशीत लाडू झालेले होता. आणि हे लाडू जर करूचे असतात ना, तर परब किचन मध्ये जायचा आणि संपूर्ण स्किप न करता व्हिडिओ बघायचो. स्किप केलास तर तुमची काहीतरी एक पद्धत चुकात आणि तुमचा मतात हवात आणि म्हणतात स्नेहा लाडू बिघडले. म्हणून सांगते, परब किचन मध्ये जावा, महत्वाचे 3 टिप्स दिले आणि मऊसूत खुसखुशीत खुटखुटीत लाडू आपले पटकन तयार करा. वेळ नाही लागत, लगेच होतं. त्यासाठी काय करूचा लागतला, परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करूचा लागतला. लाईव्ह मध्ये आपले पाकातले लाडू आहेत ते सुद्धा बघा आणि हे सुद्धा बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हळदी कुंकूसाठी एक नाव: कुंकवाचा करंडा हळदीची वाटी. कुंकवाचा करंडा हळदीची वाटी. शांताराम राव हवे माझे 7 जन्मासाठी.